तू सुकी मच्छी खाणार नाही ना रे? माछ काय खातलं का उपवास तुझो काय रे? खराब झालं दिसतंय.
अहो ते पाण्याचे तांबे घेऊन येवा हा आणते. आणि लवकर येवा, जेवण थंड होता. होय होय. वारं काय सुटलं बघ. हो मोरीचा कालवण केला. हो. ओल्या मुलीच्या मटणासारख्याच लागतं ना. मस्त आहे. मुगली आहे, जेव की आहे. थांब थांब.
सुकू बांगडो खात रे. राजा उठ सही लो टेबल होया. झाली बघ. गरम गरम भाकरी हो. तुझ्या पण वाढू प्लेट मध्ये. हो वाढा. सकाळी सकाळीच पावसानं बघा काय केलं. हो बांगड्याचा किसमूर बाकी भारी झाला. आता 2 महिने याच खाऊचा श्रावणापर्यंत. मासे काही येऊचे नाही आता. आता बाजारात गेलात ना की ह्याचा जर खाऊचा आहे ना तर घेऊन या जास्त. होय मास्का बघितली बस. नमस्कार. कसा वाटला तुम्हाला आजचा हा सुकी मासळी विशेष एपिसोड? आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो, रेड सॉइल स्टोरीजला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. लवकरच नवीन एपिसोडसह भेटू. आणि हो,
रेड सोल स्टोरीज पाहत राहा, कारण की पुढच्या एपिसोडमध्ये तुमच्यासाठी एक खूप मोठं सरप्राईज आहे, ज्याची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात. नक्की भेटू. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद.